नमस्कार येवकार तुमकां आयज आमी आसा मांद्र्या आनी मांद्र्या तुमकां परत सत फाटले 4 दीस शिगमोत्सव इतलो नेटान आदरणीय आमदार जीत आरोलकर करतात ते पळोवन आयज आमी म्हटले कितें नेमकें कसले कार्यक्रम हाडले ते पळोवपाक या। आयज अशें एक नाटक आसा ते शंकर जयकिशन सगळे गाजले महाराष्ट्रभर गाजला आनी त्याचे एक्टर आमच्या मदीं आसात कॉमेडी एक्टर जांकां पूर्ण गोंय वळखता, पूर्ण महाराष्ट्र वळखता, पूर्ण जग वळखता असे भरतजी जाधव सर तुम्हाला स्वागत तुमचं गोव्यात। काय सांगाल, तुमचा प्रयोग आज गोव्यात होतोय, काय सांगाल त्या संदर्भात? एक तर मला नेहमीच गोव्यातल्या ऑडियन्सचं नेहमीच कौतुक असतं जेव्हा मी मला वाटतं ऑल द बेस्ट पासून इथे नाटकं आणतोय मी। प्रत्येक नाटकाला प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी गोव्यात आम्हाला चांगला हाऊसफुल प्रतिसाद मिळतो। त्यामुळे आम्ही बिंदास्त असतो की गोव्यात येताना की नाही ते इथे प्रयोग रंगणार, प्रयोग मजा करणार लोक। आणि आज शंकर जयकिशन आहे, आपले जीत सर आरोलकर त्यांनी अट्टहासाने त्यांनी हे नाटक इथे आणलं आहे आणि चांगल्या कामासाठी आणलं आहे। हा शिमगोत्सव आहे आणि मी ह्या महोत्सवाबद्दल खूप ऐकलं होतं इतकी वर्ष, पण आज आम्हाला तिथे शो करायला मिळते त्यामुळे मी खुश आहे। आणि शंकर जयकिशन हे नाटक डिसेंबरमध्येच आम्ही रंगभूमीवर आणलं आणि छान चाललंय सगळीकडे। आता आम्ही ज्या पद्धतीने प्रयोग करतोय त्या नाटकाचे आणि गोव्यातलं आमचं घर आम्ही थिएटरला लावलं पाहिजे शो, पण आज यांच्या अनुषंगाने का होईना आम्ही या महोत्सवात हा शो साजरा करतो, याचा आम्हाला नक्कीच आनंद आहे। ह्यात मी आहे, महेश मांजरेकर सर आहेत, शिवानी रांगोळे मॅम आहेत आणि ह्या नाटकाचे लेखक विराजस कुलकर्णी, दिग्दर्शक सूरज पारसनीस ज्याचं पहिलं नाटक आहे ॲज अ डिरेक्टर म्हणून। आणि खुश आहे मी, म्हणजे आज प्रयोग करणार आहे आणि एका चांगल्या उत्सवात आम्ही तो शो करतोय। खरं तर महेश सरांनी मला वाटतं 30 वर्षानंतर पुन्हा 29 वर्षानंतर पुन्हा एकदा थिएटरमध्ये पदार्पण केलं, तर हा सगळा अनुभव तुम्ही एक ज्येष्ठ नेते ते ज्येष्ठ नेते या सगळ्यांना एकत्र घेऊन किंवा न्यू टीम एकत्र घेऊन कसं आपण पुढे जात आहे? नाही, जेव्हा हे नाटक माझ्याकडे वाचनाला आलं तेव्हा कास्टिंगचं चाललं की माझ्यापेक्षा मोठं कोणतं पाहिजे ह्या नाटकात माझ्यासोबत, तर डायरेक्ट मांजरेकरां सरांचंच नाव आलं समोर आणि म्हटलं विचारून बघूया सरांना। आणि मी सरांना एकदा विचार की असं असं नाटक करूया का, तर मांजरेकर सरांनी विचाराय म्हटलं, तर मांजरेकर सर पटकन तयार झाले की नाही करूया, मी एकदा वाचन करा म्हटलं। एकदा वाचले नाटक आणि त्यांना आवडलं नाटक ते बस। आणि मला काय बघतं की त्यांना आवडणं महत्वाचं होतं आणि त्यांनी पटकन होकार दाखवला आणि आम्ही आमच्या तालमी चालू केल्या। पण मला सांगू, मला खूप आनंद वाटतो, मी त्यांच्यासोबत ऍक्च्युअल मला रंगभूमीवर आणणारा माणूस महेश मांजरेकर आहे, कारण ऑल द बेस्ट नावाची आमची एकांकिका होती आणि त्याचं ज्या एकांकिका त्यांनी पाहून मोहन वाघांना सांगितलं की याचं नाटक होऊ शकतं आणि ही मुलं पाहिजेत। त्यामुळे मी अंकुश असेल म्हणा, आम्हाला पहिलं पदार्पण जे रंगभूमीवरचं असेल ते मांजरेकर सरांनीच दिले, तर मला खूप अतिशय आनंद होतो की ते त्यांच्यासोबत मी स्टेज शेअर करतोय। या मधल्या काळात मी बहुतेक चित्रपट पण केले त्यांच्यासोबत ॲज अ डिरेक्टर प्रोड्युसर, ते मी ॲज अ ॲक्टर म्हणून। पण रंगभूमीवर करण्याचा मान मला मिळाला त्यांच्यासोबत करण्याचा आणि ते खूप छान पद्धतीने नाटक करतात, शो करतात। त्यांना आत्ताच मटा सन्मान, प्रतिष्ठित सन्मान आहे, त्या विनोदी अभिनेत्याचं त्यांना आत्ताच परवा मिळालं आहे। आणि आमची शिवानी रांगोळी जी आहे आमच्यासोबत काम करते, तिने पण माझ्या आधी एका नाटकात काम केलं होतं आणि ह्या नाटकात तिला बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून तिला माझा पुरस्कार आत्ताच ह्या नाटकामुळे जाहीर झाला आहे। त्यामुळे 2 तगडी माणसं आहेत माझ्यासोबत आणि मलाही काम करायला मजा येते। सर, दुसरी गोष्ट म्हणजे आपण गोव्यात अनेक प्रयोग केलेत, सहिरे सही म्हणा, मुरुची मावशी म्हणा, तो सगळा अनुभव आणि तो आपल्याला ऑडियन्स कडून येणारा प्रतिसाद नेमका गोव्यात कसा असतो? नाही, नक्कीच चांगलं आहे। कधी काही काही लोकांना असं वाटतं गोव्यातला ऑडियन्स जरा स्लो असेल किंवा म्हणजे काय जो महाराष्ट्रातला जो शार्प पण असं काही नाही आहे। मी इतकी वर्ष पाहतोय, गोव्यात येतोय, 93-94 पासून येतोय मी, उलट ऑडियन्स जास्त खुललंय, बदललाय का ऑडियन्स? हो, चांगलं खुललंय, उलट चांगलं ओपन झालंय आणि पंच लेवल त्यांना पटकन कळते, रिस्पॉन्स कळतो पटकन। नॉट ओनली पणजी तर मेन आहे आपलं, पण त्या पलीकडे जर आपण जेव्हा 10 ठिकाणी शो करतोय 5 ठिकाणी, तेव्हा तिथलाही ऑडियन्स तसा शार्प आहे, असं कुठे मागे गेलेला ऑडियन्स नाहीये। त्यामुळे आधीपूर्वी कोण लोक म्हणत असेल, पण मला असं वाटतं की नाही अहो, जिथे आजही मराठी नाटकं इथल्याच गोव्यातली मुलं हक्काने मराठी नाटकं पण करतात, बरोबर, मराठी स्पर्धा कॉम्पिटिशन लावतात, मराठी नाटकात कामं करतात। म्हणजे आपली गोव्याची भाषा आहे किंवा कोकणी भाषा आहे, त्या आहेच, त्याचा आदर आहे, त्या पण गोष्टी चालतात, पण त्या पलीकडे जाऊन मराठीवरचं प्रेम इतकं आहे की जेणेकरून आम्हाला प्रत्येक वेळेस वाटतं की अरे गोव्यात नाटकाचा प्रयोग व्हायला पाहिजे।
की गोव्याच्या ऑडियन्ससमोर हे नाटक आणलं पाहिजे आणि आम्ही त्या विश्वासाने ते येतो आणि आमचा विश्वास नेहमीच सार्थ लागतो की नाही त्या पद्धतीने लोक आमची नाटकं हाऊसफुल करतात. आणखीन काय भाग्य पाहिजे ना. एखादा ऑडियन्स जर तुम्हाला वेगळ्या राज्यात जाऊन तो तुमच्या पाठीशी एकदम उभा असतो की नाही आम्हाला नाटक पाहायचंच आहे, कधी पुढच्या नाटकाची चौकशी करतात ते पुढे नाटक कधी येणार तुमचं किंवा काय, हा ऑडियन्स टिकले आहे की वर्ष टिकवला गेले. मला वाटतं तुम्ही गोव्यात इंडोर शो केलेत, आउटडोर शो केलेत, आज तुमचा आउटडोर शो आहे. सगळा प्रतिसाद नेमका कसा असणार आणि या सगळ्या आयोजनाचं श्रेय जित आरुलकर यांनी स्वतःवर म्हणजे स्वतःची जबाबदारी घेतली आहे. हा आउटडोर जो शो असणार आहे त्याचा अनुभव नेमका तुमच्यासाठी काय आहे? या नाटकाचा पहिला आउटडोर शो आहे हा. आधी या नाटकात आम्ही कुठे आउटडोर शो केले नाहीत. महाराष्ट्रात मेन थिएटरलाच केलेत. आम्ही महाराष्ट्रातल्या कुठे अजून आम्ही जिल्ह्यात किंवा वेगळ्या शहरात अजून गेलेलो नाही. पण गोव्याचं जसं ठरलं तसं आणि चांगल्या गोष्टीसाठी शो करतोय आणि ही आउटडोरची मजा आता मी पण तू म्हणतो तसं मी पण नव्यानं अनुभवणार आहे. पण तेवढी खात्री आहे मला की लोक नाटकाची टेस्ट ही वेगळी आहे. म्हणजे हा लाईटर मूड आहे, भन्नाट कॉमेडी नाही आहे पण लाईटर मूड आहे, विनोदी आहे पण विनोदी अंगाने तुला हळूच तुझ्या डोळ्यात अश्रू उभे राहतील, आपली का गोष्ट वाटेल या ऐकताना पाहताना. आत्तापर्यंत जी लोक आमच्यासमोर नाटक पाहून जातात ते पण ते विचारतात अरे आम्हाला वाटलं मजेशीर आहे पण धमाल करत तुम्ही अचानक कधी डोळ्यात पाणी आणलं आम्हाला कळलं नाही. तर हा अनुभव मला आजही तुझ्याप्रमाणे मला पण अनुभव घ्यायचा की ओपनला हा शो कसा जाईल आणि जाईल कारण इतकी वर्ष सातत्याने शंखोत्सवमध्ये वेगवेगळे शोज येतात लोक करतात त्यामुळे इथल्या ऑडियन्सला पण नक्कीच त्याची टेस्ट माहिती असेल. त्यामुळे मी पण विचार करतो की आणि होणारच चांगला. मी परत म्हणतो की जित साहेबांनी ज्या पद्धतीने नाटकासाठी आम्हाला विचारलं तर मांजरेकर सरांनी आणि आम्ही कोणी हेवेदेवे काही ओपनला कशाला का काय हा कुठेही उच्चार केला नाही. आम्ही फक्त चांगला शो व्हायला पाहिजे आणि महोत्सवात करतो याचा वेगळा आनंद आहे. तर हे होते ज्येष्ठ कलाकार, ज्येष्ठ कॉमेडियन म्हणजे सगळे जगभर प्रसिद्ध असलेले भरतजी जाधव यांच्याबरोबर आम्ही आज बातचीत केली. आज त्यांचा संध्याकाळी शो आहे, नाटकाचा शो आहे. खात्री आहे तुडुंब गर्दी असणार आहे, तरी लवकरात लवकर आपण येऊन तिथे आपली सीट बुक करावी अशी सगळ्यांना आवाहन करतो आणि ही मुलाखत इथेच थांबवतो. तुम्ही पाहत रहा प्रुडंट. नमस्कार.